केटीचम महाविद्यालयात आम्ही देशदूत मार्फत कॉलेज कट्टा आणि काव्य कट्टा आयोजित केलेला आहे आणि या कॉलेज कट्ट्यामध्ये सहभागी आहेत योगेश, त्यानंतर गणेशजी, पियुषा, गीतांजली आणि गिरीश. आपण आज या मुलांकडून, तुमचं नाव काय? प्रथमेश. आणि प्रथमेश आपल्यासोबत हे चार पाच मुलं आहेत कॉलेजमधली, आपण यांच्याशी काव्य कट्ट्याच्या माध्यमातून संवाद साधणार आहोत. आणि मी प्रथमतः शब्दमित्र म्हणून ओळखले जाणाऱ्या गणेशजींकडे जातो आणि त्यांच्याकडून ते काय ऐकवत आहेत आपण त्यांच्याकडे जाऊया. सके मी तुझ्यावर असं कवितेचं नाव आहे. तुझी याद तारून जातो, तुझी याद तारून जातो, मलाही दुरावा नकोसा होतो. रंगून स्वप्नात अंधार सारा, रंगून स्वप्नात अंधार सारा, तुझा हात माझ्या हातात घेतो. तुझे स्मित सजने भरून येता, तुझे स्मित सजने भरून येता, नजरेस विश्वास मिळवून देतो. सके मी तुझ्यावर खरे प्रेम करतो, सके मी तुझ्यावर खरे प्रेम करतो, तुझे प्राण माझ्या प्राणात घेतो. तुझे नाव माझ्या हृदयात कोरत, तुझे नाव माझ्या हृदयात कोरत, जरा वास नेला पळवून देतो. तुझ्या यौवनाची चाखीत गोडी, तुझ्या यौवनाची चाखीत गोडी, तुझे होट माझ्या होटात घेतो. आणि या जगामध्ये ज्यांनी ज्यांनी प्रेम केलंय त्या सगळ्यांना माझ्या कवितेचा शेवट समर्पित करतो. न धर्मात कुठल्या न जातीत कुठल्या, न धर्मात कुठल्या न जातीत कुठल्या, तुला तोलतो मी हृदयात इथल्या. नुसतीच वरवर ही प्रीत नाही, तुझे दुःख माझ्या दुःखात घेतो. सके मी तुझ्यावर खरे प्रेम करतो, तुझे प्राण माझ्या प्राणात घेतो. धन्यवाद मित्रांनो. कवितेचे शीर्षक आहे तिच्या लग्नाची पत्रिका. बघताच मी तिला निशब्द झालो, बघताच मी तिला निशब्द झालो, मनाच्या गावा फिरायला गेलो. बघताच मी तिला निशब्द झालो, मनाच्या गावा फिरायला गेलो. तेथे भरली होती आठवणींची सभा, चालली होती चर्चा, ही काय गोष्ट घडली. आणि माझ्या हातात येऊन तिच्या लग्नाची पत्रिका पडली. डोळ्यांसमोरून तरारली भेटींची सारी दृश्ये, डोळ्यांसमोरून तरारली भेटींची सारी दृश्ये, एका क्षणातच पोरके केले तिने. डोळ्यांसमोरून तरारली भेटींची सारी दृश्ये, एका क्षणार्धातच पोरके केले तिने. तिच्या माझ्या नात्याची सारी गुपितं,
त्या एकाच कागदाखाली येऊन दडली आणि माझ्याच हाती येऊन तिच्या लग्नाची पत्रिका पडली. उद्ध्वस्त करून माझा प्रेमाचा तो गाव, उद्ध्वस्त करून माझा प्रेमाचा तो गाव, वसवायला निघाली ती एका अनोळख्याचा ठाव. उद्ध्वस्त करून माझा प्रेमाचा तो गाव, वसवायला निघाली ती एका अनोळख्याचा ठाव. तिच्या विरहाला नाकारून म्हटलं पळून नेऊ हिला, तिच्या विरहाला नाकारून म्हटलं पळून नेऊ हिला. धरलाच होता हात तिचा, मध्येच तिच्या घरची मानमर्यादा येऊन नडली आणि माझ्याच हाती येऊन तिच्या लग्नाची पत्रिका पडली. कवितेचा शेवट करतो, जो दिवस कोणाच्याही वाट्याला न यावा तो उगवलेला होता. अखेरचा तो दिवसही उगवला, अखेरचा तो दिवसही उगवला, वरात आली नवरदेव आला सगळेच जमले मंडपी. अखेरचा तो दिवसही उगवला, वरात आली नवरदेव आला सगळेच जमले मंडपी. भरजरी शालू नेसून तीही आली अगदीच माझ्या स्वप्नापरी, भरजरी शालू नेसून तीही आली अगदीच माझ्या स्वप्नापुरी. आणि माझ्याच समोरून चालत जाऊन बोहल्यावरी ती चढली आणि माझ्याच नशिबी येऊन आमच्या विराहाची कहाणी ही घडली, आमच्या विराहाची कहाणी ही घडली. योगीजींच्या कवितेवरून दोन ओळी सांगतो मी. योगीजींच्या ओळींनी आमच्या मनाचा घेतला ठाव, योगेशजींच्या ओळींनी आमच्या मनाचा घेतला ठाव. आणि या काव्यकट्ट्याच्या माध्यमातून आम्ही फिरून आलो प्रेमाचा तो गाव. मी प्रवीण सोमासे एक गझल सादर करतोय. गझलेचं शीर्षक आहे वेदना. गाऊन सादर करतोय. वेदनांतरी मोहरू लागली, वेदनांतरी मोहरू लागली, जिंदगी सारखी ठोकरू लागली, जिंदगी सारखी ठोकरू लागली, वेदनांतरी मोहरू लागली, जिंदगी सारखी ठोकरू लागली. घास नजरे तला तू भरव एकदा, घास नजरे तला तू भरव एकदा, नजर माझी उपाशी मरू लागली, जिंदगी सारखी ठोकरू लागली. पाहिल्यावर किनारा तुझ्या सारखा, पाहिल्यावर किनारा तुझ्या सारखा, लाट माझ्यातली बावरू लागली, जिंदगी सारखी ठोकरू लागली. सांगते भरोसा कुणावर आता, सांगते भरोसा कुणावर आता, मानसे मानसा वापरू लागली, जिंदगी सारखी ठोकरू लागली. हाक देतो तुझा मज ऋतू कोणता, हाक देतो तुझा मज ऋतू कोणता, बाग माझ्यातली घाबरू लागली, जिंदगी सारखी ठोकरू लागली. आणि शेवटचा शेर, एक हो मनाने आता लोक हो, एक हो मनाने आता लोक हो, जात माणूस की पोखरू लागली, जिंदगी सारखी ठोकरू लागली, जिंदगी सारखी ठोकरू लागली. धन्यवाद. आपल्यासोबत आवडताई आहेत त्या अभिनव शाळेत सेविका आहेत, आपण त्यांची कविता आपण ऐकूया. खरं तर सर्व मुलं आहेत आणि त्या मुलांमध्ये एक ज्येष्ठ आहेत, खरं तर त्यांच्यासाठी एक एकदा जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत. आपण त्यांची कविता ऐकूया. दुष्काळ विहिरी सुकल्या, नद्याही आटल्या, दुष्काळ झेलणाऱ्या महाराष्ट्रावर दुष्काळाचे ढगही दाटले, आकाशाकडे पाहून डोळेही फाटले, पावसाने फिरवली पाठ, कोरड्या दुष्काळाचे मोठे सावट,
तडा गेला माणसाच्या जगण्याला, भेगा पडल्या जमिनीला, पाणी पाऊस गेला असा हा कोरडा दुष्काळ आला. झाडे झुडपे तोडली, सिमेंटची जंगले तयार इथे तयार झाली, पशुपक्षीही नाहीसे झाले, चिमण्या कावळ्यांची घरेही उद्ध्वस्त झाले, पितृपक्षात काव काव करून घास घ्यायला कावळाही मिळेना. देवा अशी कशी वेळ आली काहीच कळेना. काही नमस्कार, माझ्या कवितेचे शीर्षक आहे अजूनही तू तीच आहेस, अजूनही तू तीच आहेस, अजूनही तू तीच आहेस, अजूनही तू तीच आहेस. तुझ्या भुकेसाठी मी मुके स्वापात मारले, तुझ्या भुकेसाठी मी मुके स्वापात मारले, तुझ्या निवाऱ्यासाठी मी पहाड कोरले, तुझ्या निवाऱ्यासाठी मी पहाड कोरले. तुझ्या सुखासाठी मी दुसऱ्याचे गोधन चोरले, तुझ्या सुखासाठी मी दुसऱ्याचे गोधन चोरले. तुझ्या रक्ताने रंगलो तेव्हा तू माझे गाल चावलेस, तुझ्या रक्ताने रंगलो तेव्हा तू माझे गाल चावलेस, अजूनही तू तीच आहेस, अजूनही तू तीच आहेस. आपल्या नग्नतेने तू मला उभारा दिलास, आपल्या नग्नतेने तू मला उभारा दिलास, आपल्या सर्वांगाने माझ्या सर्वसाचा घास केलास, आपल्या सर्वांगाने माझ्या सर्वसाचा घास केलास. माझा सजीवपणा सादृश्यासह उद्रात वाढविलास, माझा सजीवपणा सादृश्यासह उद्रात वाढविलास, माझ्या प्रतिमेच्या बंधनाने तुम्हाला बांधलेस, माझ्या प्रतिमेच्या बंधनाने तुम्हाला बांधलेस, अजूनही तू तीच आहेस, अजूनही तू तीच आहेस. अजूनही तुझ्या दास्यात माझे शौर्य फुलते आहे, अजूनही तुझ्या दास्यात माझे शौर्य फुलते आहे. तुझ्या तहानेसाठी माझे जीवन हलते आहे, तुझ्या तहानेसाठी माझे जीवन हलते आहे. तुझ्या जवळिकेसाठी माझे काळीज उलते आहे, तुझ्या जवळिकेसाठी माझे काळीज उलते आहे. माझ्या लोखंडाचा लोह चुंबक आहे तुझ्या पापणीचा केस, माझ्या लोखंडाचा लोह चुंबक आहे तुझ्या पापणीचा केस, अजूनही तू तीच आहेस, अजूनही तू तीच आहेस. धन्यवाद. कविता मी सादर करते. डोळे तुझे भोळे, डोळे तुझे भोळे, मला लावी ते पिसे, सुचत नसे काम मला करू तरी कसे, सुचत नसे काम मला करी तरी करू तरी कसे. भेट तुझी होता मी राहते मुकी, माझी मज कळते ही राजसा चुकी, माझी मज कळते ही राजसा चुकी. भेटी विना जाता दिन होई कसे कसे, भेटे विना जाता दिन होई कसे कसे, सुचत नसे काम मला करू तरी कसे. डोळे तुझे भोळे मला लावी ते पिसे, डोळे तुझे भोळे मला लावी ते पिसे. भोळा तू भोळी मी गुज राहिले, भोळा तू भोळी मी गुज राहिले, धीटपण एकदाच मीही पाहिले, धीटपण एकदाच मीही पाहिले. फिरुनी फिरुनी ओठी अडे गोड काहीसे, फिरुनी फिरुनी ओठी अडे गोड काहीसे, सुचत नसे काम मला करू तरी कसे. डोळे तुझे भोळे मला लावी ते पिसे, सुचत नसे काम मला करू तरी कसे. धागा हा धागा तो, धागा तो धागा हा, हा एक होईना, विनते मी वस्त्र कसे पुढती जाईना, विनते मी वस्त्र कसे पुढती जाईना. आठवते उगीच तुझे बोलणे कसे, आठवते उगीच तुझे बोलणे कसे, सुचत नसे काम मला करू तरी कसे. डोळे तुझे भोळे, डोळे तुझे भोळे, सुचत नसे काम मला करू तरी कसे. हिरवी गार टेकडी, हिरव्या गार टेकडीवरती दोन सुंदर झाडे होती, हिरव्या गार टेकडीवरती दोन सुंदर झाडे होती. त्यात एक झाड मी होतो व एक झाडी मैत्रीण माझी, त्यात एक झाड मी होतो व एक झाड मैत्रीण माझी. उदास माझी मैत्रीण आज का झाली अशी सैरभैर, उदास माझी मैत्रीण आज का झाली अशी सैरभैर. पुजतो सखे आज तुझला काय झाले मजला. नोकऱ्या म्हटलं, जॉब म्हटलं तर खूप बिकट अवस्था आहे, तर त्या या अवस्थेवरच मी एक कविता केलेली आहे आणि ती कविता तुमच्यासमोर सादर करतो. कवितेचं नाव आहे डिग्र्यांचं गाठोडं. उसाच्या रहाट गाड्याप्रमाणे विद्यार्थ्यांचं जीणं झालंय हो, उसाच्या रहाट गाड्याप्रमाणे विद्यार्थ्यांचं जीणं झालंय हो, बापाच्या कर्जाच्या बोजाप्रमाणे हे डिग्र्यांचं गाठोडं आता जड झालंय हो. लग्नाच्या उष्ट्या पत्रावळ्या जणू, लग्नाच्या उष्ट्या पत्रावळ्या जणू अशी उपमा आमच्या डिग्र्यांना, अरे भवऱ्याप्रमाणे भिरकत असतो, भान नसते आमच्या गिरक्यांना. नट सम्राटप्रमाणे कदाचित आम्ही डिग्री सम्राट म्हणून कदाचित नावारूपाला येणार, नट सम्राट म्हणून कदाचित आम्ही डिग्री सम्राट म्हणून नावारूपाला येणार. अरे कोणी नोकरी देतं का नोकरी असा केविलवाना प्रश्न प्रत्येकाच्या दारात प्रसादरूपी वाटणार. शिक्षणाच्या या बाजारीकरणात आम्ही मिरचीच्या ठेच्याप्रमाणे ठेसलो जातोय, शिक्षणाच्या या बाजारीकरणात आम्ही मिरचीच्या ठेच्याप्रमाणे ठेसलो जातोय, आणि राईट टू एज्युकेशनच्या नावाखाली आता शिक्षणाचाही धंदा होतोय. कवितेच्या शेवटाकडे बोलतोय, आता असं वाटतंय हे डिग्र्यांचं गाठोडं एखाद्या नदीत सोडून द्यावं, आता असं वाटतंय या डिग्र्यांचं गाठोडं एखाद्या नदीत सोडून द्यावं आणि शिक्षणालाही कोडं पडावं असं शिक्षण सम्राट होऊन जावं.
पाऊस आला पाऊस आला, ओसाड माळरान ओली झाली, धरती माता हिरव शालुली आली, हिरव्या पानावर थेंब टपकती, जण हिरे माणिक मोती चमकती, ओहळ खळखळून वाहती, नदी भरभरून वाहती, समुद्रालाही येते भरती, मयूर नाचे वाऱ्यावरती, पिसारा फुलविती, पहा पडले पिवळे ऊन, इंद्रधनुची कमान, झाली तांबडी सांझ, पक्षी घरट्यात आले, सूर्यदेव मावळतीला गेले, सूर्यदेव मावळतीला गेले। सुरुवातीच्या दोन वेळी प्रशांत मोरे यांचे आहेत। तिचा हात परीस माझा लोखंडी ग झुला, तिचा हात परीस माझा लोखंडी ग झुला, हात परीस लागता झुला सोन्याचा झाला, झुला सोन्याचा झाला। आणि या पुढील कवितेच्या ओळी जयंत सावरे यांचे आहेत। पिलू ठेवून खोप्यात चिवू हिंडते चाऱ्याले, पिलू ठेवून खोप्यात चिवू हिंडते चाऱ्याले, गोठ्यामंदी काळी गाय जशी चाटे वासराले, हे पाहून वाटते माय असावी साऱ्याले, माय असावी साऱ्याले, जरी तुझ्या उदरात देव जल मघेईल, जरी तुझ्या उदरात देव जल मघेईल, तुझ्या देवाऱ्याची सर नाही देवाले येईल, माय माऊलीची माया, माय माऊलीची माया, पुसते गले कराले, हे पाहून वाटते माय असावी साऱ्याले, माय असावी साऱ्याले। पहिलं प्रेम थोडी आगळीवेगळी कविता आपल्या समोर सादर करतोय। तुझ्या डोळ्यातील तेज मला चंद्रप्रकाशासम भासत, तुझ्या डोळ्यातील तेज मला चंद्रप्रकाशासम भासत, वेदनांच्या आगीत होरपळताना शीतलतेचं वरदान देतं। तुझे दोन्ही कर मला भूमाते समान वाटतात, तुझे दोन्ही कर मला भूमाते समान वाटतात, दुःखाच्या थंडीत कुडकुडताना कुशीत घेऊन मायेची उब देतात। आभाळाप्रमाणेच माझ्या चुकांमुळे दुखावलेलं तुझं मन दाटून येतं, आभाळाप्रमाणेच माझ्या चुकांमुळे दुखावलेलं तुझं मन दाटून येतं, स्वतःच्या दुःखाला बाजूला ठेवून त्रास माझा पाहून धाय मोकून रडून घेतं। तुझा अतुलनीय स्वभाव मला घरासम वाटतो, तुझा अतुलनीय स्वभाव मला घरासम वाटतो, ऊन वारा पाऊस असून मला संरक्षण देतो। अतुलनीय सौंदर्याचा तुझा मला नेहमीचाच हेवा वाटतो, अतुलनीय सौंदर्याचा तुझा मला नेहमीचाच हेवा वाटतो, वास्तवरूपी वेदनेचा मुखवटा लपून मनात माझ्या आल्हाददायी सुखाची प्रेरणी करतो। तुझं अख्खं आयुष्यच मला सूर्यासम भासतं, तुझं अख्खं आयुष्यच मला सूर्यासम भासतं, मला प्रकाशित करण्यासाठी स्वतःच किती जळून घेतं। अगं अर्धवट कविता ऐकून नकोस लाजून उठू, अगं अर्धवट कविता ऐकून नकोस लाजून उठू, माझ्या पहिल्या प्रेमाबद्दलच्या भावना जराशा जाणून घे तू, ही कायमचीच क्रमशः कविता ऐकून गैरसमज करून घेऊ नकोस, ही कायमचीच क्रमशः कविता ऐकून गैरसमज करून घेऊ नकोस, माझं पहिलं प्रेम माझी आई आहे, उगाचच तुझी लायकी नसताना तिच्याशी तुलना करू नकोस। तू माझी प्रेयसी, तू माझी पत्नी आहेस, आहेस तू आयुष्यभराची साथी, तू माझी प्रेयसी, तू माझी पत्नी आहेस, तू आयुष्यभराची साथी, पण आई माझी देवता, माझी जन्मदात्री, तिच्यामुळेच खऱ्या अर्थाने जुळली आपली नाती। ठेव सन्मान माझ्या आईबापाचा तुझ्या आईबापाप्रमाणे, मी ठेवतो सन्मान जसा तुझ्या आईबापाचा त्याप्रमाणे, तू बन चांगली सून मी बनतो चांगला मुलगा, तू बन चांगली सून मी बनतो चांगला मुलगा, वृद्धाश्रमांची संख्या कमी करू, जगू एका आदर्श कुटुंबाप्रमाणे, मला सुखात ठेवशील हे बोलण्यापेक्षा बोल संविधानाचे लक्षात ठेव, मला सुखात ठेवशील हे बोलण्यापेक्षा बोल संविधानाचे लक्षात ठेव, वेगळं निघण्याची भाषा करण्याअगोदर तू पण भविष्यात आई होशील हे मात्र ध्यानात ठेव, हे मात्र ध्यानात ठेव। धन्यवाद। आपण कवितेचा या प्रोग्रामचा शेवट आपण माझ्या भुंगा या कवितेनं करूया। निसर्ग कविता आहे।
कवितेचं शीर्षक आहे भुंगा. नभ मातीला येऊन मिळतो, नभ मातीला येऊन मिळतो, मग हा निसर्ग यौवन होतो. धरतीशी पाऊस भिडता एक कोंब होऊन उगतो. हा देहणवा मातीला, नवजात नवा सृष्टीला. हा देहणवा मातीला, नवजात नवा सृष्टीला. अंगणात खुल्या वाऱ्यासो एक रोप होऊन डुलतो. हा सोसाट्याचा वारा झेपवण्या उरात गारा. हा सोसाट्याचा वारा झेपवण्या उरात गारा. कधी ऊन सावली झेलत एक फूल होऊन फुलतो. ही प्रीत गुलाबी थंडी कुडकुडती हिरवी पाने. ही प्रीत गुलाबी थंडी कुडकुडती हिरवी पाने. दव बिंदूच्या संगतीने गाती एक होऊन गाणे. हा जन्म मातीच्या गर्भातून कोवळ्या जीवाचा होतो. हा जन्म मातीच्या गर्भातून कोवळ्या जीवाचा होतो. काश्वास मिटवण्या गंधाचा एक भुंगा येऊन भुनभुनतो. नभ मातीला येऊन मिळतो, मग हा निसर्ग यौवन होतो. धरतीशी पाऊस भिडता एक कोंब होऊन उगतो, एक कोंब होऊन उगतो. धन्यवाद. खूपच छान मजा आली या देशदूत काव्यकट्ट्यामध्ये, आणि शेवट तर अप्रतिम झालेलं आहे. आणि धन्यवाद पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे. तुम्ही खूप खूप छान प्रकारे निसर्ग कविता, सामाजिक कविता, प्रेम कविता, नवे गझल पण आपल्याला ऐकायला मिळाली. तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. थँक्यू.